नमस्कार, मी मनीषा स्वागत करते तुमचं आज नवीन व्हिडिओमध्ये। आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल रेसिपी घेऊन आली आहे। आज आपण बनवणार आहे गावरान चण्याची तर्रीदार भाजी। ही गावरान चण्याची भाजी अतिशय पौष्टिक असते। चला तर मग सुरू करूया। यासाठी आपल्याला रात्रभर भिजवलेले 1 वाटी चणे, त्याचबरोबर फोडणीसाठी थोडासा कांदा, कापलेले 1 टोमॅटो, थोडासा हिंग, थोडीशी हळद, थोडंसं तेल व चवीनुसार मीठ। एका कुकरमध्ये तेल टाकायचं, त्यामध्ये कांदा, टोमॅटो, कढीपत्ता छान परतून घ्यायचा। कांदा थोडासा व्यवस्थित लालसर आणि टोमॅटो मऊसर झाला की त्यामध्ये भिजवलेले चणे टाकायचे। त्याबरोबर थोडासा हिंग आणि चमच्याभर हळद टाकून छान मिक्स करून घ्यायचं। मी हिंग हा तेलामध्ये फोडणीला अगोदर टाकत नाही, हळद पण अगोदर टाकत नाही, कारण ते तेल तापलेलं असतं तेव्हा हिंगाचा आणि हळदीचा वास निघून जातो किंवा त्याला एक करपटपणा येतो। त्या चणे थोडा वेळ परतून घेतल्यानंतर त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकायचं व कुकरच्या 3 शिट्ट्या घ्यायच्या, जेणेकरून चणे व्यवस्थित मऊशार शिजतील। चेक करून बघायचे। त्यानंतर एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं, त्यामध्ये कांदा लालसर भाजून घेऊया, खोबऱ्याचे काप भाजून घेऊयात व त्यामध्येच तीळ पण भाजून घेऊया। ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया। त्या तीळ भाजताना थोडेसे कढीपत्ता पण त्यातच भाजून घ्यायचा, म्हणजे तो मसाल्यामध्ये छान फिरून घेतला की चव छान येते। थोडंसं अद्रक व लसूण हे सगळ्यांचं एकत्रित मिश्रण करून मिक्सरमध्ये छान पेस्ट करून घेऊया। कढईमध्ये तेल टाकून तयार केलेली पेस्ट छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे। त्याला छान तेल सुटल्यानंतर आपण शिजवलेले चणे त्यात टाकायचे। 5 मिनिटं सर्व मिश्रण उकळू द्यायचं आहे। उकळल्यानंतर 2 मिनिट बारीक गॅसवर म्हणजेच मंद आचेवर ठेवायचं आहे। अशा प्रकारे चविष्ट चण्याची तर्रीदार भाजी तयार आहे। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा व ही भाजी तुम्ही नक्की करून बघा। भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच। धन्यवाद।